उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। नवीन कुर्ली या प्रकल्पग्रस्त गावठाणाचे पुनर्वसन सन 1995-96 साली फोंडाघाटच्या माळरानावर करण्यात आलं। सुरुवातीचे काही वर्ष प्रकल्पग्रस्तांची संसाराची घडी घालण्यातच निघून गेली, पण जोपर्यंत ग्रामपंचायत होत नाही तोपर्यंत लोकांना सोयी सुविधा मिळत नाहीत। त्यामुळे गेली 27 वर्ष ग्रामपंचायतसाठी पाठपुरावा करून कोणत्याच राजकीय पक्षांनी सहकार्य केलं नाही, पण शिंदे सरकारनं 6 महिन्यात हे काम केलं। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांनी यासाठी प्रयत्न केले। त्यांच्या कामानं प्रेरित होऊन सर्व नवीन कुर्ली प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे शिवसेनेत प्रवेश केला आहे। पाहूयात। नवीन कुर्ली प्रकल्पग्रस्त गावठाणाचं पुनर्वसन व्हावं यासाठी मोठी लढाई ग्रामस्थांनी सुरू केली होती। 1995-96 साली माळरानावरती हे लोक राहायला आले, पण पायाभूत सुविधांचा अभाव असल्यानं ग्रामपंचायतची निर्मिती गरजेची होती। यासाठी त्यांनी 2014 साली काही सुशिक्षित आणि जाणकार व्यक्ती एकत्र येत नवीन कुर्ली या गावच्या स्वतंत्र मागणीसाठी ग्रामपंचायतीसाठीचा प्रस्ताव शासन दरबारी सादर केला। मात्र त्याला वेळोवेळी केराची टोपली दाखवण्यात आली। मात्र शिवसेना जिल्हाध्यक्ष आणि स्थानिक नेते संजय आंग्रे, विधानसभा प्रमुख संदेश पटेल यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ग्रामपंचायत प्रस्तावाचा नेहमी पाठपुरावा करून आणि मंत्रिमंडळातील संबंधित मंत्र्यांशी संपर्क साधून ग्रामपंचायत प्रस्तावावरती ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची स्वाक्षरी घेऊन नवीन कुर्ली ग्रामपंचायत प्रस्ताव मंजूर केला। दिलेला शब्द शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांनी पाळला, त्यामुळे त्याची वचनपूर्ती म्हणून आम्ही सर्वजण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं नवाळे यांनी सांगितलं आहे। खरंच माझं योगदान म्हणण्यापेक्षा ह्या प्रकल्पग्रस्त 28 वर्ष कशी राहिली हे त्यांचं म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे। त्यांना काहीच सुविधा मिळत नव्हती आणि हे आम्ही काही वेळा पुढारी म्हणून आम्ही बघत होतो, तर आम्हाला खरोखरच वाईट वाटत होतं। आणि त्याच्यावेळी यावेळी हरेश पाटील आणि आमची एकदा भेट झाली की हरेश आमच्या पक्षात प्रवेश कर, तर तो म्हणाला मी राजकारणात सोडलं, कारण का मी म्हणाला 25 वर्ष राजकारण केलं, पण त्यावेळी प्रत्येक पुढारी येणार आमची तुमचं ग्रामपंचायत करतो म्हणून सांगणार, पण ते काही करणार नाही आणि त्याच्यामुळे लोकही आमच्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही। त्याच्यामुळे मी म्हटलं माझ्यावर 6 महिन्यासाठी विश्वास ठेव, जर समजा तुमची ग्रामपंचायत झाली तरच तू आमच्या पक्षात प्रवेश कर। त्याच्याप्रमाणे आपण त्यांना वचनपूर्ती 6 महिन्याच्या त्यांची ग्रामपंचायत कुर्ली आपण करून दिलेली आहे। 100% ह्या आपला युती शासनात शिंदे फडणवीस सरकार आहे। ज्या ठिकाणी आता आपण बघितले असतात शासन आपल्या दारी 73,000 लोकांना आपल्याला लाभ मिळाला आहे। तर आपल्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या वेळी ते कसे 1,73,000 होतील ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येकाच्या घरात त्या शासनाचा लाभ कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करा असं सांगितलेलं आहे। आता संजय आंग्रे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेली 27 वर्ष या नवीन कुर्ली वसाहतीसाठी जी ही प्रकल्पग्रस्त वसाहत आहे, देवघर मध्यम पाटबंधाऱ्याअंतर्गत या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे। 1995 साली जवळजवळ 27 ते 28 वर्ष या ठिकाणी पुनर्वसन अधिनियमानुसार जी ग्रामपंचायत दिली पाहिजे होती शासनाने, ती अद्यापपर्यंत आपल्याला प्राप्त झालेलं नाही। या 27 वर्षात अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं, अनेक अधिवेशनामध्ये आम्ही हजेरी लावलेले आहे। स्टार क्वेश्चन पण झालेला आहे असेंब्लीमध्ये आणि बऱ्याचशा लोकांनी त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, पण आतापर्यंत आम्हाला कधीही त्याच्यापासून फलित मिळालेलं नव्हतं। पण गेल्या 6 महिन्यापूर्वी जे संजय आंग्रे साहेबांच्या माध्यमातून आम्ही एक असा संकल्प केला की जर त्यांनी येत्या 6 महिन्यामध्ये नवीन कुर्ली ग्रामपंचायतीच्या स्वतंत्र प्रस्तावाला जर मान्यता मिळवून दिली तर आम्ही संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी उभे राहून शिवसेनेमध्ये प्रवेश करू असं आम्ही त्यांना वचन दिलं होतं। आणि त्या वचनाप्रमाणे 6 महिन्याला अजून 4 दिवस बाकी आहेत आणि आज रोजी मंत्रालयीन पातळीवर आपला नवीन कुर्ली वसाहतीचा जो ग्रामपंचायत प्रस्ताव होता तो शासन पातळीवर मंजूर झालेला आहे। अजून 4 दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे आणि असणाऱ्या या शिवसेना पक्षाच्या यंत्रणेमध्ये जी असणारी कार्यप्रणाली आहे ती त्या प्रणालीला उत्तेजित होऊन आम्ही या ठिकाणी संपूर्ण गावाने शिवसेना पक्षामध्ये आज रोजी प्रवेश केलेला आहे। इथून पुढे असणारी संपूर्ण विकास कामं त्यांच्या माध्यमातून करून घेण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि तेही समर्थ आहेत। संजय आंग्रे साहेबांनी आम्हाला वचन दिलं होतं की
ग्रामपंचायत करून देईन ते आम्हाला त्यांनी पूर्तता केलेली आहे आणि वचनपूर्ती त्यांची होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ नवीन कुर्लीवासीय आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहोत. ग्रामपंचायत झाली ह्याची आमका नवाळे भाऊ सगळी मंडळी आहेत त्याची हरेश पाटील यांचा आमका आभार मानतो. 6 महिन्याची आमका विनंती दिलेली होती त्याप्रमाणे नेम प्रमाण केला आणि संजय हगरे ते साहेब दुसरे त्यांचं नाव मला येत नाही पण त्यांनी माका हात दिले ते मी त्यांचा आभार मानतो. सांगायचं म्हणजे ही जी आता मंडळी एका ठिकाणी झाली ना अशीच एकजुटीने राहून पुढचा सगळं कारभार करून दे मग आनंदच हा. काय आम्ही सगळ्या पक्षात नाही आहे शिवसेनेतच आहो मूळचेच शिवसैनिक आम्ही मुंबईपासून. हो बाळासाहेबांची वेळेस लढाई करणारे आम्ही हो तेव्हा शिवसेनाही आमचीच आणि आग्रे साहेब पटेल साहेब आमचे. आज 27 वर्ष ग्रामपंचायत अस्तित्वात आल्यानंतर पेरिले ते बीज वृक्षोत्तोजी झाला सावली देऊनी वेगळा राहिला. आज जो आनंद आहे आणि नागरिक जीवनाने आज आम्ही प्रफुल्लित झालेलो आहे तो आमचा गगनात आनंद मावेन असा झालेला आहे. त्याच्यामुळे हा आनंद आहे तो आमचा सगळ्यांचा मोठा आहे आणि अशीच आमची सगळ्यांची प्रगती होऊ देत आणि ग्रामपंचायत होऊन आज आमची जीवन वाटचाल चांगल्या तऱ्हेने चालू होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.